नमस्कार, मी अंजली। पूर्णब्रह्म किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत। आषाढी एकादशी जवळच आलेली आहे, तर त्यासाठी आपण इथे उपवासाची पूर्ण थाळी बनवणार आहोत। आणि या थाळीमध्ये असलेले सर्व पदार्थ एकदम झटपट होतात। आणि या थाळीमधले काही पदार्थ तुम्ही अगोदरच्या दिवशी पण करून ठेवू शकता। चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या रेसिपीला। आपली पहिली रेसिपी आहे शेंगदाण्याचे लाडू। एकदम चविष्ट आणि अतिशय झटपट होणारे हे लाडू, त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहू। शेंगदाण्याच्या लाडूसाठी मी इथे 1 कप भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत। आणि 1 कप शेंगदाण्यासाठी 1/4 कप गूळ आपण इथे किसून घेतलेलं आहे। तर शेंगदाणे मी एकदम खमंग भाजून त्यावरचे साल न काढताच घेतलेले आहेत। आता एक मिक्सरचं भांडं घेऊन आपण या भांड्यामध्ये 1/2 शेंगदाणे टाकून घेणार आहोत। आणि त्यानंतर किसलेला पूर्ण गूळ यामध्ये टाकून घेणार आहोत। आणि गूळ टाकल्यानंतर शिल्लक राहिलेले सर्व शेंगदाणे आपण यावरून टाकून घेणार आहोत। अशा पद्धतीने शेंगदाणे आणि गूळ टाकल्यामुळे गूळ शेंगदाण्यांमध्ये एकसारखा मिक्स होतो। आणि शेंगदाणे सालासकट वापरले आहेत, कारण शेंगदाणे इतकेच त्याचे सालही पौष्टिक असतात। आता आपण हे मिश्रण मिक्सरमधून काढून घेणार आहोत। मिक्सरची स्पीड एकदम लो ठेवायची आणि मिक्सर चालू बंद करत करत हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे। आणि जर तुमच्या मिक्सरला व्हीप ऑप्शन असेल तर तुम्ही व्हीप मोडवर पण हे मिश्रण वाटून घेऊ शकता। हे मिश्रण एकदम बारीक वाटून घ्यायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं, कारण जर हे खूप बारीक करून घेतलं तर लाडू चिकट होतात आणि खातेवेळी चिकटतात, त्यामुळे अशा पद्धतीचं जाडसरच कूट वाटून घ्यायचं आहे। आता आपण हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि याचे लाडू वळायला सुरुवात करू। हातामध्ये 1 लाडू होईल इतपत मिश्रण घेऊन लाडू वळून घ्यायचा आहे। एकदम गोल गोल लाडू आपल्याला बनवायचे आहेत। हे लाडू खूप सहजतेने वळता येतात। जर तुम्हाला थोडे कमी गोड लाडू आवडत असतील तर 1/4 कप गुळाऐवजी थोडा कमी गुळ वापरा। इथे आपला एकदम गोल गोल असा 1 लाडू तयार आहे। आता आपण हा लाडू एका प्लेटमध्ये ठेवून घेऊ आणि अशाच पद्धतीने आपण आपले सर्व लाडू वळून तयार करून घेणार आहोत। हे लाडू तुम्ही उपवासाच्या 1 दिवस अगोदर पण बनवून ठेवू शकता, त्यामुळे तुम्हाला उपवासाची थाळी बनवायला खूप जास्ती वेळ लागणार नाही। आता आपण आपली दुसरी रेसिपी करू। आपली दुसरी रेसिपी आहे उपवासाची चटणी। त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहू। त्यासाठी आपण इथे घेतलेले आहेत 8 ते 9 मिरच्या। ह्या मिरच्या स्वच्छ धुवून याचे देठ काढून घेतलेले आहेत। त्यानंतर 1/4 कप भाजलेले शेंगदाणे आणि 24 पुरतं सैंधव मीठ। सैंधव मिठाऐवजी तुम्ही साधं मीठ पण वापरू शकता। इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि गॅसची फ्लेम एकदम मंद आहे। आता या कढईमध्ये हिरव्या मिरच्या टाकून आपण ह्या मीडियम टू लो फ्लेमवर भाजून घेणार आहोत। अशा पद्धतीने प्रेस करून आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत। किंवा जर मिरच्या भाजत नसतील तर यामध्ये छोट्या चमच्याने 1/2 चमचा तेल टाकून आपण या भाजून घेऊ शकतो। या मिरच्यांना कंटिन्यू हलवत आपण या भाजून घेणार आहोत आणि एकदम खरपूस भाजेपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे। इथे आपल्या मिरच्या खरपूस भाजून झालेल्या आहेत, तर आता आपण ह्या काढून घेऊ। या मिरच्या मी डायरेक्टली खलबत्त्यामध्येच काढून घेतलेल्या आहेत, कारण लगेचच आपल्याला याची चटणी वाटायची आहे। आता यामध्ये टाकून घेऊ शेंगदाणे आणि ही चटणी कुटून घेऊ। किंवा आपण या चटणीला उपवासाचा ठेचा पण म्हणू शकतो। तर ही उपवासाची चटणी तुम्ही मिक्सरमध्ये पण वाटून घेऊ शकता। ही चटणी आपल्याला जाडसरच वाटून घ्यायची आहे। आता आपण थोडीशी वाटून झाल्यानंतर यामध्ये टाकू सैंधव मीठ। आणि सैंधव मीठ टाकून या चटणीला अजून थोडंसं वाटून घेऊ। इथे आपली चटणी वाटून तयार आहे। हे पहा, ही चटणी आपण जाडसरच वाटून घेतलेली आहे, एकदम बारीक नाही। तर तुम्ही ही चटणीसुद्धा उपवासाच्या अगोदरच्या दिवशी बनवून तयार करून ठेवू शकता। आता आपण आपला तिसरा पदार्थ बनवणार आहोत। उपवासाच्या थाळीमधला तिसरा पदार्थ आहे साबुदाणा खिचडी। तर साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी इथे मी 1 कप साबुदाणा घेतलेला आहे। तर हा साबुदाणा आपल्याला 4 ते 5 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे, कारण 4 ते 5 वेळेस धुल्यामुळे साबुदाणामध्ये असलेला स्टार्च पूर्णपणे निघून जातं आणि साबुदाणा सुटासुटा व्हायला मदत होते आणि साबुदाण्याची खिचडी
मोकळी मोकळी होते। इथे मी अगोदरच एक कप साबुदाणा 4 ते 5 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून 7 ते 8 तास भिजत ठेवला होता। तुम्ही इथे पाहू शकता साबुदाण्याचा प्रत्येक दाणा वेगवेगळा झालेला आहे, एकमेकांना बिलकुल चिकटत नाही आणि साबुदाणा 2 बोटांमध्ये दाबून बघितल्यानंतर पूर्णपणे दाबला जात आहे, म्हणजे साबुदाणा छान भिजला आहे। तेव्हा आता आपण हा साबुदाणा एका प्लेटमध्ये काढून घेऊ। प्लेटमध्ये साबुदाणा पूर्णपणे पसरवून ठेवायचा आहे। तुम्ही इथे पाहू शकता साबुदाण्याचा प्रत्येक दाणा किती वेगवेगळा झालेला आहे, एकमेकांना बिलकुल चिकटत नाही आहे। अशा पद्धतीने साबुदाणा पूर्ण प्लेटमध्ये पसरवून ठेवून आपल्याला यावर 1 चमचाभर पाण्याचा शिंतोडा करायचा आहे। त्यामुळे जर साबुदाणा कुठेही कच्चा राहिला असेल तर तो पण छान भिजला जाईल। आणि या प्लेटवर अजून एक प्लेट झाकून आपल्याला हे 10 मिनिट असंच ठेवून द्यायचं आहे। साबुदाणा खिचडीसाठी लागणारं साहित्य आपण पाहू। त्यासाठी इथे आपण 1/2 कप भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, 1 मीडियम साईजचा बटाटा घेतलेला आहे, हा बटाटा स्वच्छ धुवून याचे पातळ काप करून घ्यायचे आहेत। त्यानंतर इथे आपण 1/2 कप तेल घेतलेलं आहे। 1/2 कप तेल कशामुळे घेतलेलं आहे ते मी पुढे सांगतेच। त्यानंतर 1/2 चमचा आणि 1/2 चमचा जिरे घेतलेले आहेत, 4 ते 5 हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि इथे चवीपुरतं सैंधव मीठ घेतलेलं आहे, तुम्ही याऐवजी साधं मीठ पण वापरू शकता। त्यानंतर 1/2 कप शेंगदाण्याचं जाडसर कूट घेतलेलं आहे, हे सालासकट जाडसर कूट मी करून घेतलेलं आहे। साबुदाण्याच्या खिचडीसाठी जाडसर कूट वापरल्यामुळे साबुदाण्याच्या खिचडीची चव खूप चवदार येते। इथे मी एक कढई घेऊन त्यामध्ये 1/2 कप तेल टाकलेलं आहे। साबुदाणा खिचडी करण्याअगोदर आपण यामध्ये बटाट्याचे वाळवलेले चिप्स तळून घेणार आहोत आणि नंतर याच कढईमध्ये आपण साबुदाणा खिचडी करून घेणार आहोत। आता तेल छान तापलेलं आहे तर आपण यामध्ये बटाट्याचे चिप्स टाकून ते तळून घेऊ। इथे आपले बटाट्याचे सर्व चिप्स तळून झालेले आहेत तर याच तेलामध्ये आता आपण साबुदाण्याची खिचडी करू। हे जास्तीचं तेल काढून घेऊन मी इथे फक्त 2 चमचे तेल साबुदाणा खिचडीसाठी वापरणार आहे। तेल चांगलं तापलेलं आहेच तर आपण यामध्ये टाकून घेऊ जिरे। जिरे चांगले तळले गेले की लगेच यामध्ये आपण टाकून घेऊ मिरचीचे मोठे मोठे करून घेतलेले काप। आता टाकू बटाट्याचे करून घेतलेले काप। हे बटाट्याचे काप एकदम पातळ करून घ्यायचे आहेत, त्यामुळे बटाट्याचे काप लवकर तळले जातील। बटाट्याचे काप चांगले तळले गेले आहेत की नाही ते पाहू। हे पहा, चमच्याने प्रेस केल्यानंतर बटाट्याचे काप लगेच तुटले जात आहेत, म्हणजे आपला बटाटा चांगला शिजला आहे किंवा तळला गेला आहे। आता यामध्ये टाकून घेऊ भाजलेले 1/2 कप शेंगदाणे। आता हे शेंगदाणे या तेलामध्ये 1 ते 2 मिनिट चांगले तळून घ्यायचे आहेत। हे भाजलेले असल्यामुळे याला तळायला वेळ लागत नाही। आता आपण यामध्ये साबुदाणा टाकणार आहोत। इथे मी साबुदाण्यावर जाडसर शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेतलेलं आहे आणि साबुदाणा टाकून झाल्यावर आपण हे लो टू मीडियम फ्लेमवर कंटिन्यू हलवत राहणार आहोत। थोडंसं हलवून घेतल्यानंतर आपण यामध्ये टाकून घेणार आहोत सैंधव मीठ आणि आता हा साबुदाणा कंटिन्यू 5 ते 7 मिनिट आपल्याला सतत हलवत राहायचा आहे, त्यामुळे यामधलं सर्व साहित्य साबुदाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल आणि साबुदाण्याची खिचडी एकदम मऊ मऊ होईल। साबुदाणा खिचडीमध्ये शेंगदाणे टाकल्यामुळे साबुदाणा खिचडीला एक क्रंचीनेस येतो आणि त्यामुळे साबुदाणा खिचडी खूपच चवदार आणि चविष्ट लागते। आता जवळपास 4 ते 5 मिनिट कंटिन्यू हलवल्यानंतर आपण या साबुदाणा खिचडीवर एक झाकण ठेवणार आहोत आणि गॅसची फ्लेम एकदम लो करणार आहोत आणि 2 ते 3 मिनिट ही साबुदाणा खिचडी आपण वाफवत ठेवणार आहोत। आता 2 मिनिट झालेले आहेत तर आपण झाकण काढून घेऊ आणि आता झाकण काढल्यानंतर आपण या साबुदाणा खिचडीला जवळपास 2 ते 3 मिनिट असंच कंटिन्यू हलवून घेणार आहोत। इथे तुम्ही पाहू शकता आपली साबुदाणा खिचडी किती मोकळी मोकळी झालेली आहे। प्रत्येक दाणा वेगवेगळा झालेला आहे, बिलकुल चिकट झालेली नाही। 2 ते 3 मिनिट कंटिन्यू हलवल्यानंतर आता आपली साबुदाणा खिचडी एकदम रेडी आहे। हे पहा, मी तुम्हाला एकदम जवळून दाखवते, आपली साबुदाणा खिचडी एकदम मोकळी मोकळी आणि अतिशय सुंदर झालेली आहे। साबुदाणा खिचडी तयार झाली की लगेच ती दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवावी।
कारण जर आपण ती कढईमध्ये तशीच ठेवली तर साबुदाना खिचडी हळूहळू कडक होते. आता आपण बनवणार आहोत वरईचा कुरकुरीत डोसा. त्यासाठी इथे मी 1 कप वरई घेतलेली आहे. वरईलाच भगर पण म्हणतात आणि 1/2 कप साबुदाना घेतलेला आहे. आता हे दोन्ही आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर ही मिक्स केलेली वरई आणि साबुदाणा आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरमधून बारीक काढून घेणार आहोत. इथे आपलं वरई आणि साबुदाण्याचं मिश्रण मिक्सरमधून एकदम बारीक काढून झालेलं आहे. हे पहा, याचं एकदम बारीक पीठ झालेलं आहे. आता हे पीठ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. डोसा करण्यासाठी आपण आपल्याला लागेल तसं पीठ घेऊन भिजवणार आहोत. एका बाउलमध्ये इथे मी 1/2 कप डोशाचं पीठ घेतलेलं आहे आणि या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. या डोशाच्या पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला एकदम पातळ बनवायची आहे. जसं जसं हे पीठ भिजेल तसं तसं हे थोडं घट्ट होतं, त्यामुळे याची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळच करून घ्यायची. या पिठाची कन्सिस्टन्सी पहा, एकदम पातळ आहे. आता या पिठामध्ये आपल्याला सैंधव मीठ किंवा मीठ मिक्स करून घेऊन एका काट असलेल्या वाटीने किंवा पेल्याने हे धीरड तव्यावर टाकून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी तवा हाय फ्लेमवर तापत ठेवलेला आहे आणि त्यावर 2 थेंब तेल टाकलेलं आहे आणि हे तेल एका टिश्यू पेपरने पूर्ण तव्यावर असं पसरवून घ्यायचं आहे आणि तव्याचं टेम्परेचर एकसारखं करून घ्यायचं आहे. तवा जर कडकडीत तापलेला असेल तरच आपला डोसा एकदम जाळीदार आणि कुरकुरीत बनतो. आता डोसा तव्यावर टाकण्या अगोदर हे डोशाचं पीठ एकदा पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं, कारण हे डोशाचं पीठ तळाला जाऊन घट्ट होऊन बसतं, त्यामुळे आपल्याला हे हलवून एकसारखं करून घ्यायचं आहे. अशा काठ असलेल्या एखाद्या भांड्याने आपण हे डोशाचं पीठ तव्यावर टाकून घ्यायचं आहे. तर अगोदर कडेकडेने पीठ टाकायचं आणि नंतर मध्यभागी, कारण मध्यभागी तवा जास्ती गरम असतो आणि कडेकडेने थोडा कमी गरम असतो, त्यामुळे डोसा एकसारखा भाजला जावा म्हणून आपल्याला हे कडेकडेने टाकत मग मध्यभागी टाकायचं आहे. आणि डोशाचं पीठ तव्यावर टाकलं की लगेच गॅसची फ्लेम लो करून घ्यायची, कारण जर गॅसची फ्लेम मीडियम किंवा हाय ठेवली तर डोशाला बबल्स येतात आणि डोशाला क्रॅक जातात, त्यामुळे डोसा तव्यावर सेट होईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. डोशाची वरची बाजू थोडीशी ड्राय झाली की आपल्याला हा डोसा हाय टू मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. इथे आपला डोसा तव्यावर चांगला सेट झालेला आहे आणि थोडासा ड्राय होत आहे, तर आपण गॅसची फ्लेम हाय करून घेऊ आणि आता हाय टू मीडियम फ्लेमवर आपल्याला डोसा भाजून घ्यायचा आहे. डोसा चांगला भाजत आला की आपणहून याच्या कडा हळूहळू सुटायला लागतात. हे पहा, डोसा भाजत आलेला आहे तर याच्या कडा हळूहळू सुटायला लागल्या आहेत. जर तुमचा डोसा थोडासा जाडसर झाला असेल आणि वरच्या बाजूनी मऊसर राहिला असेल तर तुम्ही डोसा दोन्ही बाजूनी भाजून घेऊ शकता. मी हा उपवासाचा डोसा फक्त एकाच बाजूनी भाजून घेतलेला आहे. जर डोसा चांगला पातळ झाला तर तो दोन बाजूनी भाजायची गरज नाही. आपला डोसा पूर्णपणे भाजून तयार आहे, तर आता आपण हात दुमडून घेऊ. तुम्ही पाहू शकता हा उपवासाचा डोसा किती क्रिस्पी झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण आपले सर्व डोसे टाकून भाजून घेणार आहोत. आता आपण आपली उपवासाची थाळी पाहून घेऊ. आपल्या उपवासाच्या थाळीमध्ये आहे उपवासाचा भगर आणि साबुदाण्याचा डोसा, त्यानंतर एकदम मोकळी मोकळी आणि खमंग अशी साबुदाण्याची खिचडी, तळून घेतलेले बटाट्याचे चिप्स, त्यानंतर शेंगदाण्याचा लाडू आणि 1 साबुदाण्याचा लाडू. साबुदाण्याच्या लाडूची रेसिपी मी अगोदरच शेअर केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर उपवासाच्या डोशासोबत खाण्यासाठी हिरवी मिरचीची चटणी आणि दही. आहे की नाही आपली उपवासाची थाळी दिसायला एकदम सुंदर आणि चवीला एकदम चविष्ट? तुम्हीही अशी चवदार थाळी नक्की करून पहा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की लिहून कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा. पूर्णब्रह्म चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा,
लवकरच भेटू अशाच एका छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.